नमस्कार, मी अरविंद आठले। सहस्वयंपकाच्या 109व्या भागामध्ये आज मी तुमचं स्वागत करतो आहे। आणि आज आपण एक छान असा कॉम्बिनेशन असा पदार्थ करणार आहोत, पनीर चिली मसाला। कॉम्बिनेशन आहे, चिली मसाला, म्हणजे काय म्हणतात त्याला, पनीर मसाला आणि चिली पनीर असं कॉम्बिनेशन करण्याचं माझ्या डोक्यात आलं, त्याप्रमाणे मी आता करतो आहे। आता केवढं काय सक्सेसफुल होतं बघूया, होईल छान, काही प्रश्नच नाही। तर यासाठी आपण काय करणार आहोत, आपण 200 ग्रॅमचं जे पनीरचं पाकिट घेतलं त्याचे हे असे बारीक पीस उभे आडवे करून घेतले, साधारणपणे हा एवढा पीस आहे। त्याच्यानंतर आपण घेतला आहे साय, घेतली आहे दुधाची आणि ती मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे। त्यानंतर हे अमूल बटर घेतलं आहे, ह्याचे आपण तुकडे थोडे नंतर करणार। ह्याच्यावर हे तुकडे जे आहेत पनीरचे हे व्यवस्थित चांगले परतून घेणार आहे। त्यानंतर आपण घेतला आहे हा कोबी बारीक चिरलेला आहे, धबू मिरची बारीक चिरलेली आहे, थोडा गाजर बारीक चिरलेला आहे, थोडं हे घेतलेलं आहे आलं, इकडे लसूणचे तुकडे घेतले आहेत, ही हिरवी मिरची थोडी बारीक घेतली आहे, थोडासा कांदा घेतलेला आहे। आणि पनीर चिलीच्या जे इन्ग्रेडियंट आहेत, जसं आता रेड चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, चिली व्हिनेगर आहे, थोडे काजू घेतले आहे मसाला म्हणून, थोडं केचअप घेतलं आहे टमॅटोचं, आणि हे थोडी शेजवान चटणी घेतली। इकडे आपण हे असं एक भांडं घेतलं, याच्यामध्ये आपण ते सगळे जे पनीरचे पीस आहेत हे सगळे छान असे परतून घेणार। आणि इकडे आपण नंतर दुसरं एक घेतलेलं आहे, याच्यामध्ये ही बाकीचं बाकीची सगळी भाजी हे झाल पीस पूर्ण व्यवस्थित परतल्यानंतर बाजूल ठेवणार आणि याच्यात ती भाजी करून त्या भाजीमध्ये ते सगळे पीस घालून असं छान उत्तम एक नवीन प्रकारचं मिश्रण आपण तयार करणार आहोत। हे थोडं अमूलचं बटर आहे, हे मी असं थोडे पीस याचे काढून घेणार याच्यामध्ये। छान याच्यामध्ये आता ते पनीर आपण काढणार आहोत। पनीरचे पीस चांगले थोडेसे फ्राय करून घेणार, गॅस पेटवलेला आहे। आणि हे आता लोणी जे आहे अमूल बटर ते आपण ठेवलेलं आहे आणि हे जे आता पनीरचे पीस केलेले आहेत साधारण 1 पाऊण इंचच्या आकाराचे हे सगळे ह्याच्यात घालणार, थोडं गॅस बारीक करणार। हे आता छान असे परतून घेणार, हे छान आपण या लोण्यामध्ये असे तळलेले आहेत सेमी फ्राय सारखे। आणि आता हे बाजूला ठेवणार आपण, आता ह्याचं सध्या काही आपल्याला काम नाही, छान झालेले आहेत ते हे बाजूला ठेवणार। आणि आता हे आपलं मुख्य जे आहे करायचा रस्सा, त्यासाठी आता हे घेतलेलं आहे आपण। आता हे आपण तेल तापत ठेवलं होतं आणि या तेलामध्ये आपण आता ही थोडी मोहरी घातली, चांगली तडतडते मोहरी, हळूहळू थोडंसं जिरं घातलं, ती मोहरी तळते, थोडी हळद घातली, हिंग घातला आणि याच्यामध्ये आता आपण हे थोडं आलं, ती लसूण आणि या मिरच्या हे एवढं घातलं। हे थोडंसं असं आपण करतो,
आणि आता याच्यामध्ये आपण हा कांदा त्यानंतर आता हे जे काजू घेतले आपण थोडेसे ते काजू टाकतो परत आलं आपण किसून घेतलं होतं आणि ह्याच्यामध्ये आता आपण हे जी डबू मिरची कॅप्सिकम हे बारीक चिरलेली होती अशी उभी ही टाकतो आहे थोडं गाजर टाकतो आहे आणि हा कोबी चिरलेला टाकतो आहे हा टाक आणि हे आता आपण छान ढवळ छान पैशी घ्या दाबून ठेवा वरती आणि हे आता आपण ढवळ आता सगळे पदार्थ चांगले आहेत त्यामुळे पदार्थ काही बिघडण्याचा प्रश्न नाही आहे आता याच्यात थोडं आपण मीठ घातलं साधारण चवीअनुसार एक दोन वाट्या हे मिश्रण आहे त्यानुसारच घालणार थोडं तिखट घालूया आणि हे आता बाजूला ठेवणार हे असं पुन्हा परतणार व्यवस्थित अर्धवट असं शिजलेलं आहे आता याच्यामध्ये आपण हा थोडा शेजवान सॉस मला चिलीचा इफेक्ट येण्यासाठी त्यानंतर थोडा सोया सॉस घालतो आपण चमचा भरवी एवढा थोडा रेड चिली सॉस घालतो जास्ती नाही आणि हे आता पुन्हा आपण ढवळणार आणि यामध्ये आता हे जे आपण पीस सगळे
हळद घेतो सेमी फाय हे सगळे आता याच्यात टाकणार. आणि याच्यावर आता आपण ढवळतो ना यासाठी बारीक ठेवला आहे ना आपण येण्यासाठी टाकतोय. त्याप्रमाणे आपण जे क्रीम काढलेलं होतं हे क्रीमही याच्यामध्ये आता मी घालतो. तसं शिजलं आहे चांगल्यापैकी आणि हा सॉस आपला थोडा घालायचा होता केचप हे थोडंसं मी घालतो याच्यामध्ये त्याचा एक छान रंग आणि चव येईल. हे असं छान कॉम्बिनेशन आपलं आता तयार झालेलं आहे. आता शेवट फक्त हा कोथिंबीर घालणार आणि शेवट गोड करणार. फार सुंदर चवलं झालेलं आहे. हा प्रयोग कितपत होतो याविषयी मी स्वतःच साशंक होतो परंतु एक अतिशय सुंदर पदार्थ माझ्या हाताला आता लागलेला आहे आणि आपण छान आता मी त्याचा स्वाद घेणार. उत्तम झालेलं आहे. चव बघितलेली आहे. तिखट मीठ सगळं व्यवस्थित अगदी सुंदर झालेलं आहे. तर हा असा छान असा हा आपला तर असा हा आपला 190 भाग आपण त्याला काय नाव द्यायचं तर चिली पनीर मसाला असं नाव देऊ आपण. छान खरंच सुंदर झालं. त्याच्यामध्ये विशेषतः जे क्रीम घातलं गेल्यानंतर त्या क्रीममुळे अशी बहारदार त्याला चव आलेली आहे. तर आता आपण तुमचा निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. निरोप घेऊन छान छान नवीन नवीन तुमच्या डोक्यातून सुचवा एक एक प्रकार करा. काही वाया जात नाही. थोडंसं पदार्थ वाया गेला पण नवीन कॉम्बिनेशन काही वेळा इतके अफलातून होतात की ते तुम्ही जरूर करावे. तर आता तुमचा निरोप घेतो. असंच छान छान खा छान छान करा छान छान खेलवा आणि मस्तपैकी आनंदाने संसार करा. नमस्कार.